ಹಂಗೇಶನ್ಮಿಗೆ ಪ್ರೀತಿ ಬಂಧು बांधवांक नानी माईल नमस्कार। पयली आमगेर शेणां इब्लिस गार्डनाचे लिलीच फूल घालायला आणि काही मस्त नमुने फुल जात असायची। मस्त जनाक गार्डनाक पिशेशिनांक वेडी लाई जाल्या म्हणून मेसेजेस मेळ्ळे आणि फुलां पास करी म्हणून आणि कधी खंडित करता आजी आमगेल गार्डन माली असपळती नानी माई तीक रजा कसला म्हळारी आजी जोर पाऊस मिंचु मोड पुरा येऊन लायक पाऊस रकयला जी पावसा निमती रजा सकाळीची पुरसतेरी व्हॉट्सअप पळवून पुरा मेसेजेस पळयता असताना निग्गेली अन्ना बहिणील धुव चंद्रस्मिता म्हणून पुत्तूरांत आसा तिगेले थंची बमणातंची नाव रजनी तशी ती तिगेले व्हॉट्सअपारी एक व्हिडिओ आयले रजनीले पदात कीत विजया नायकान घर लागी झळक्या फण्णा उपकरी कसला ऐकून केला म्हणारी हांव झळकी खायनातला रे त्या पळयतना कशी दिसता तांगेल क्रिएटिविटी तांके एक सलाम तांगेल दोग जनाले आपणेन या व्हिडिओंत तुमगे शेअर करता आसाची एन्जॉय करया। नेक्स्ट टाइम आमगेल घर लागी पाऊस न्यू जर्सीचे कसल करता हा म्हणून ताजे एक व्हिडिओ खंडित पेटवून देता येता। नमस्कार। पावसांतू जीटी पेटी पावसांतू उकडे शेतारी फण्णा उपकरी मिरसांग चिंचंब लानची वाटून पियऊ फण्ण दोबुरुका मासलो घाल चांग कतकतो हाण तका विसुण कुडको हळू घालका हो मिरसांग चिंचंब लानची वाटून पियऊ फण्ण दोबुरुका मासलो घाल चांग कतकतो हाण तका विसुण कुडको हळू घालका रिमझिम रिमझिम रुमझुम रुमझुम आषाढाचे मासांतू जीटी पेटी पावसांतू उकडे शेतारी फण्णा उपकरी